हे बघा घर किती छान दिसतंय आपलं. हे बघा ह्या अशा तळून घेतलेल्या आहेत. यांची पण दिवाळी आहे ना फराळाची पाहिजे, नाही तर असं एकटं एकटं ना चांगलं नाही वाटत. माणसांशिवाय सणाची मजा ना शेपटी हलते. त्याला तर माहिती आहे आई ओरडते. मग अशी लाडीगोडी करायची ना आई. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्व माझ्या ताई आणि भाऊंना. सकाळची वेळ वाजलेत 5. तर सकाळी सकाळी म्हणजे लवकर आम्ही नेहमीच उठतो, पण आज दिवाळीचा सण म्हणून दरवाजा खोलला आणि बाहेरून बसलो आम्ही सर्वजण. आता नेहमी आम्ही दरवाजा असा उघडत नाही, कारण थोडीशी भीती आहे इथे. त्याच्यामुळे आदल्या दिवशी रात्री फराळ करायचा होता, म्हणजे तसं ठरवलं होतं, पण कंटाळा केला आणि उशीर पण झाला होता. त्याच्यामुळे म्हटलं सकाळी लवकर उठून करूया. आणि मग उठल्या उठल्या घरातलं थोडंफार काम आटपून घेतलं आणि इथे फराळ करायला सुरुवात करायची होती. थोडा वेळ बाहेर टाईमपास आमचा चालू होता. ट्यूबलाईट बंद केला चांगला दिसेल ना. ट्यूबलाईट बंद केल्यावर छान वाटतं. ट्यूबलाईट चालू कशाला, पण काय गरज आहे ट्यूबलाईट. नाही नाही, एक कोणाला जरा 1 मिनटं लाईट बंद कर. ट्यूबलाईट ऐकलं का रे? हां जरा 1 मिनटं बंद कर. हे बघा घर किती छान दिसतंय आपलं. ते लाईट मोठी चालवलं का माहिती पडत नाही. चालू कर. सुपडी माझ्याकडे. आणि आमच्याकडे चूल पण भेटली बघा. सकाळी सकाळी अंधार बघा किती येतो. काय दिसत नाही काळोखात, इतकं काळोख आहे. गावचा काळोख आहे, मुंबईचा नाही. मुंबईला लाईटी चालू असतात पतपतावर. हां गावी लाईट असते का? आणि हे बघा दोघंजण सकाळी झोपून बसलेत. तर आज मी शंकरपाळ्या बनवायला घेतल्यात आणि रेसिपी तुमच्या झटपट शेअर करते. मला माहीत आहे तुमचं सगळा फराळाने बनवून झाला असेल. मला यावेळेला भरपूर उशीर झालेला आहे फराळ करायला, पण ठीक आहे म्हटलं चला एक नवीन पद्धत आहे शंकरपाळी करायची, झटपट तुम्हाला म्हटलं शेअर करते. तर इथे मी मिक्सरमध्ये ना साखर वाटून घेतली, म्हणजे पिठी साखर बनवून घेतली. 1 वाटी आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे टोपामध्ये बघा, आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजेच घी. हे घरचं घी आहे. आणि ते सगळं एकत्र करायचं, गॅसवरती ठेवून स्लो गॅसवरती असं सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे साखर विरघळेपर्यंत चांगलं मिक्स करायचं आणि मग गॅस आहे ना बंद करून टाकायचा. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे ही आणि इतक्या छान शंकरपाळ्या बनतात. त्याच्यामुळे मला असं कुठेतरी वाटलं की भले तुमचा फराळ बनवून झाला असेल, पण बघा तुम्ही नंतरला पण तुम्ही करून बघू शकता. त्याच्यामुळे ही रेसिपी मी शेअर करते. तर सगळं गरम करून झाल्यानंतर ना थोडंसं गार होऊन जायचं. आणि नंतर इथे घेतलेला आहे मैदा. हा 1 किलो मैदा आहे. त्यात मी थोडंसं मीठ टाकलं आहे. म्हणजे कोणता पण गोड पदार्थ आपण करतो ना त्यात थोडंसं मीठ टाकायचं. आपला जो पदार्थ आहे ना एकदम छान बनतो. आणि हे जे मिश्रण तयार केलं ना ते थोडंसं गार केलं आणि त्या मैद्यामध्ये सगळं टाकलं आणि सावकाश सगळं मिक्स करून घ्यायचं चमच्यानेच, कारण साधारण ते असं गरम असतं त्याच्यामुळे हात डायरेक्ट घालायचं नाही, नाहीतर हाताला चटके बसतात. तर इथे सगळं मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित ते पीठ आहे ना ते मळून घ्यायचं. म्हणजे जितकं शक्य होईल तितकं मळून घ्यायचं. एकदम पातळ पण नाही करायचं. आणि जर का तुम्हाला वाटलं की नाही असं घट्ट झालेलं आहे तर थोडंसं तुम्ही दूध त्यात ॲड करायचं. मग छान असं व्यवस्थित मळून होतं. आणि वेगळं असं तूप किंवा घी म्हणजे तेल वगैरे लावायची गरज बसत नाही, कारण त्यात आपण घी बघा टाकलेलं आहे ना. तर इथे कसं मी एका टोपामध्ये ना म्हणजे दुधाचा टोप होता, त्यात थोडंसं पाणी मी टाकून ठेवलं होतं. म्हटलं कमी जर का पडलं तर म्हटलं ते मी टाकू शकते, पण तशी मला गरज भासली नाही. त्या जेवढं मी मिश्रण बघा तयार केलं होतं ना 1 वाटीचं, त्यातच सगळं व्यवस्थित झालं आणि सगळं पीठ असं छानपैकी ना मी मळून घेतलेलं आहे. त्यात जर का तुम्हाला वाटलं की थोडासा रवा टाकायचा तर रवा तुम्ही टाकू शकता. आता हा 1 किलो मैदा आहे, त्यात तुम्ही वाटीभर रवा टाकलात ना तरी पण चालेल, पण तशी गरज भासत नाही. ते मी रव्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. सगळं व्यवस्थित मळून घेतलं आणि नंतरला एक जाडसर असा गोळा तयार
करायचा. म्हणजे एकदम पातळ पण नाही लाटायच्या, ह्या थोड्याशा जाडसर ह्या शंकरपाळ्या लाटायच्या आणि मग त्याच्या छोट्या छोट्या अशा कापा करायच्या. आता इथे मी व्यवस्थित अशा लाटून घेतलेल्या आहेत. थोडं साईडने आहेत ना, ह्या कडा आहेत ना, म्हणजे तुम्ही किती पण मळून घेतलं तर त्या कडा साईडने तुटतात. त्याच्यामुळे मी काय केलं, इथे एक भांडं घेतलं आणि पुऱ्या करताना कसं आपण व्यवस्थित गोल बघा यायला पाहिजे ना शेप, तसं आपण करतो ना वाटी किंवा ग्लासानं ते पाडतो, तसं मी ते एक ना भांडं घेतलं आणि तो व्यवस्थित गोल आहे ना आकार करून घेतला आणि नंतर साईडने सुरीने ना कट करून घेतलं. आता इथे माझ्याकडे सुरीचा वापर केलेला आहे मी त्या कटिंग करताना, कारण चिरणी माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मोठ्या सुरीने छानपैकी होतात. आणि चिरून झाल्यानंतर मीडियम गॅसवरती, म्हणजे जास्त फास्ट पण नाही आणि स्लो पण नाही, ह्या अशा गॅसवरती तळून घ्यायच्या शंकरपाळ्या. हे बघा ह्या अशा तळून घेतलेल्या आहेत आणि खारीला कशा लेअर असतात ना, तशा बघा लेअर सुटलेल्या आहेत. तुम्हाला मी नंतरला ना जळून दाखवते. अजून थोडंसं बाकी आहे करायचं. हे बघा हे इथे कट करून ठेवलं आहे. काय पाहिजे? हे बघा शेरूला शंकरपाळी हव्या. आवडली तुला? त्याला त्याला बस झाली, इतकीच खायची, जास्त नाही खायची. आणि भाग्याला पण देऊया. तुम्हाला मी दाखवते किती झाल्यात त्या. दरा गुड बॉय. यांची पण दिवाळी आहे ना फराळाची. कुणाल पूजा करतोय हा बघा. आणि हे का फुलं अजून फुलली ना, फुलं अजून फुलली नाही, लवकर थोडी फुलतात. आज आपण लवकर घेतो ना पूजा करायला, म्हणून ते कळ्या आहेत अजून, थोड्या वेळाने फुलतील ते आपोआप. फुलते जातात. ती सफेद फुलं काढली का सगळी? काढली. शेरू वरात आहे. ह्या बघा ह्या 1 किलोच्या शंकरपाळ्या मी केलेल्या आहेत आणि थोड्याशा गरम आहेत पण एकदम टेस्टी झालेत, कारण कुणालने मगाशी खाऊन बघितल्या, भाग्या शेरू पण खाल्ल्या आणि अशा बघा लेअर्स पण आलेले आहेत. आणि ह्या पद्धतीने मी पहिल्यांदाच केल्या आहेत, नाहीतर वेगळ्या पद्धतीने करते मी, म्हणजे चला ह्या वेळेस ह्या पद्धतीने ट्राय करूया. आणि हे बघा अजून जरा ना गरम आहेत. तुमचा सगळ्यांचा फराळ झाला असेल. रेसिपी जरा लेट झालेली आहे आपल्या चॅनलवरती पण तरी पण करून बघा. काय आलं भाग्या तुझं? काय आलं रे? काय तुमची मस्ती चालू आहे? तुम्हाला दोघांना सोडणार नाही अजिबात. अजून बाहेर जाणार परत. आता सकाळी दव पडल्या सगळीकडे. हा बघ असं नाचतोय बघ, त्याला आता खाऊचा वास गेलाय ना, तो सारखा आता घिरट्या घालत राहणार. काय मग ह्याला बांधून ठेव, दोघांना एकत्र सोडूच नको, उगाच रानात जातील. हां भाग्या बघा बघा ही अशी मस्ती असते. भाग्या पण खूप चॅप्टर आहे. तो आता समजला त्याला बांधून ठेवणार. बघा पळतोय कसा. काल त्यांना संध्याकाळी आंघोळ घातलेली आहे दोघांना, त्याच्यामुळे असे असे गोरे गोमटे दिसत आहेत दोघं पण. नंतर खेळायला गेले ना का माती बिती लागते ना. सोड त्याला, वाग्याला सोड. बस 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 बस. वाग्या लांब जायचं नाही अजिबात. हा डॅम्बिस आहे वाग्या. बघा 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 हे असंच आमच्याकडे. दिवाळी आली दिवाळी. पुन्हा फटाके वाजवले घाबरतील ना दोघं जरा फटाक्यांना. आम्ही काय आणलेलंच नाही फटाके वगैरे. बस बस. आंघोळ घातल्यावर किती छान दिसतात दोघं जण. हे बघा चांगलं आता उजाडलं आहे आणि असं ऊन पण छान पडलेलं आहे. सकाळचं कोवळं ऊन. आणि आपली गाडी तुम्हाला दिसते का? गाडी नाही आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. जरा 1 मिनिट बसते खाली. आज खूप वेळ गेला तुमच्या समोर यायला, कारण चालू होते आपले कामं चालू होती. तर कुणालचे बाबा आता घरी नाही आहेत, ते गेलेत, म्हणजे एक भाडं होतं त्याच्यामुळे सकाळी लवकर खूप लवकर ते घरातून निघून गेलेले आहेत. आता मला वाटतं येईपर्यंत त्यांना दुपार होईल. म्हणजे आताच त्यांच्याशी बोलणं झालं फोनवरती.
तर ते म्हणाले की उशीर होईल. कंटाळा आला आहे खूप, वेळ जात नाही आहे. म्हणजे सणावाराचे दिवस आहेत असं वाटतच नाही आहे. आता ते फराळ वगैरे केला आहे म्हणून असं वाटतं की नाही चला काहीतरी आहे, नाहीतर नेहमीसारखंच दिवस आहे. विचार आहे बाहेर जायचं, म्हणजे असं खूप एकटं एकटं वाटतं. त्याच्यामुळे त्यांना आता मी म्हणाले फोनवरती की आपण जाऊया का बाहेर. तर ते म्हणाले की बघूया आता किती वाजता ते येतात. ते जर का लवकर आलो तर आपण जाऊ, नाहीतर मग बघू पुढच्या पुढे बघूया. आता कधी तर काय माहीत नाही. आता वेळ जात नाही त्याच्यामुळे विचार करते. गहू आहेत ना ते साफ करायला घेते, पटकन वेळ जाईल. आता काही फारसे नाही वाजलेले आहेत, मला वाटतं 7:45-8 झाले असतील किंवा त्याच्यापेक्षा पण कमी वाजलेले आहेत. हे असं असतं सणावाराचं. आपण कितीही विचार केला ना तरी पण सणावार असेल ना तर माणसं हवीत, नाही तर खूप एकटं एकटं वाटतं. हे आम्ही मागील 3 वर्ष याचा अनुभव घेतो आहे. गावी जेव्हा आम्ही आलो ना, आता तुम्ही म्हणाल की प्रिया काय रडगाणं गाते, पण जे खरं आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. याच्या आधी कधी आम्ही म्हणालो नव्हतो. गेल्या वर्षी मी थोडंफार शेअर केलं होतं, पण जेव्हा गावी आम्ही आलो पहिलाच वर्ष होता. म्हणजे दिवाळी 2-3 दिवसावरती दिवाळी होती आणि त्याच्या 2 दिवस आधी आम्ही ना गावी आलो होतो. आणि इतकं बघितलं, सगळं एकटं एकटं वाटायचं, म्हणजे असं वेगळंच वाटलं आम्हाला. गेल्या वर्षी पण सेम तसंच आणि ह्या वर्षी पण सेम तसंच. आता पाहुणे आमच्याकडे येणार आहेत, मला वाटतं उद्याला येतील, उद्या किंवा परवामध्ये, म्हणजे अजून 1-2 दिवस आहेत. मग ते आल्यानंतर मग पूर्ण घर भरेल आणि मग असं वाटेल की नाही त्याला सणवार आहे म्हणून. भले दिवाळी जरी होऊन गेली ना तरी पण असं त्या वेळेस मग आम्ही असं आनंदाने दिवाळी साजरी करणार, सगळं करणार मग असं. पण तुमची दिवाळी छान गेली असेल आणि सणवाराचे चांगले गेलेच पाहिजे, नाही तर असं एकटं एकटं ना चांगलं नाही वाटत. माणसांशिवाय सणाची मजा नाही. त्याच्यामुळे जो अनुभव आम्ही घेतो आहे ना, खूप वाईट अनुभव आहे तो. नको वाटतं कधी कधी. हां हे बघा, ह्या दोघांच्या करामध्ये बघा, हे बघा. हां हे बघा चिखलात लोरून आलं, हे बघा. हां म्हणजे कामात नाही ना, कामं नाही ना, आज आपल्याला वेळ नाही जातं ना. हां म्हणून बघा दोघांनी अशी कामं केलेली आहेत. आत्ता दोघं इथे चांगले खेळ होते. हां हा बघा, हा बघा, हा पांढरा बघा, हा कमी झालाय, पण हा तर पूर्ण लोरून आलाय. कुठल्या चिखलात गेला रे भाग्या? बेडका पोळा गेला तू, खरं बोल. त्यांना थोडा वेळ सोडली होती खेळण्यासाठी. काल संध्याकाळी त्यांना आंघोळ घातलेली आणि आता बघा काय हे. पण त्यांना आता आंघोळ नको घालू, सर्दी झाली शेरूला, ह्याला वाघ्याला. आधीच काय करायचं, पण आंघोळ घालावी लागेल. अय्या हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काय केलं. त्याला उचल इकडनं, ह्याला वाघ्याला घेऊन जा. हां खूप आगाव झालेत. देव देव, हे दिवाळी तर चिक्कल लोळ्या गेलात तुम्ही लोक. वाघ्या कुठे गेला शेरू तुम्ही लोक? हां हाता बघा, तोंडापासून सगळं हे करून आलं. हे असं त्यांचं असतं ना. बाबाला होतं, मी नावच सांगतो थांब, येऊ दे बाबाला. ते करते मी साफ दिवाळ. आत्ता इथे मी बसली होती जरा नाश्ता करायला आणि इथे दोघंजण खेळत होते. ते कधी गेले खेळता खेळता काय माहिती पडलं नाही. आगाव, दो एक फटका. हाता बघा. बघा तू पडला चिखलामध्ये, तू पडला का लोळला जाऊन? खरं खरं बोल, काय केलंस तू? उडी मारली तू चिखलामध्ये? बेडूक पकडायला गेला, खरं बोल. हां बेडूक पकडायला गेला, खरं बोल. शेपटीने हलवायची अजिबात, मागे हो मागे तू. आणि मला तर अजिबात यायचं नाही हे करायला, पूर्ण घाण झालायस तू. हे असं आपण दम दिलं ना बरोबर समजतो, मग येतो मस्का लावायला बरोबर. पुन्हा ह्याला आंघोळ झाला लागणार आहे वाघ्याला. शेरूला चालेल पुसून, शेरू का जास्त घाण नाही. हा बघा, हा खराब आहे एकदम, म्हणजे कमी आहे खराब. शी येते घाण चाटू नको. चला आंघोळ करायला, चला चला पुढच्या अंगणामध्ये उन्हामध्ये बसून करूया. चला आंघोळ, चल उठ चल. आधीच त्याला सर्दी झाले. लबाड भागोबा. तुझा फोटो काढते, तसा फोटो काढून ठेवते आणि बाबाला दाखवते नंतरला. बघ भाग्या, हा जाम चाप्टर आहे, हा चलाक प्राणी. बघा कशी शेपटी घालते. त्याला तर माहिती आहे आई ओरडते. मग अशी लाडीगोडी करायची ना आईला. मग रागावलेली आई शांत होते. मग लबाड कोल्हा बस ते आता खाली आंघोळ करून घ्या पहिला. चल शेरूला कुणाला पुसून घेते मी असंच. आंघोळ मग सर्दी होते ना. मग हा मी ते तू झाला स्वच्छ. हो शी बस इथे शेरा.
तुम्हाला लोकांना बांधूनच ठेवायला पाहिजे. मी सोडते ना तुमच्या दया करते ना, ती माझीच मोठी चूक होते. इकडे ठेवा, इकडे जाऊ दे. बिचाऱ्यांना बांधून की ठेवायचं बाहेर लबाड लुच्चे. इकडे बसतो का जागेवर का फटका देवे ती नाही नाही पडणार. ती बालडी जड आहे. हा त्याला बांधून ठेव, नाही पडणार. हे वागे तिकडे उभा राहा. आंघोळ करायचे म्हणजे यांचं हे असतं, मोठं काम असतं. कशाने तुटला? पाणी गळतंय. आणूया आपण बाजारात गेला बसवायला होईल ना आपल्याला. कुठनं तुटलं ते तर सांग. बघून ठेव मग आपण हे करून लावून टाकूया. मग त्या दुसऱ्या बालदीला बांध ना साखळी ती. ते बघा आंघोळ झाली भाग्याला घालून. आता दोघंजण बसलेत बघा कसे. खूप चिखल निघाला, भरपूर चिखलाने माखला होता. आणि कुणाला गेला आता हातपाय धुवायला, कारण ते आंघोळ करताना भिजायला होतं. त्याने पण मग असे कपडे ना चेंज केले ह्याला आंघोळ घालताना, तर पूर्ण त्याचे कपडे खराब झाले असते. हे अशी ह्यांच्या करामती आणि अशा खोड्या ना त्यांच्या भरपूर चाललेल्या असतात. आता सगळ्याच गोष्टी काही मी तुमच्याशी शेअर करत नाही, नाहीतर खूप असतात. हा जो शेरू तुम्हाला दिसतो ना शेरू, तो ते इतक्या वस्तूंचं नुकसान करतो ना घरामध्ये, तुम्हाला आता काय सांगू किती वस्तू त्यांनी तोडून टाकलेल्या आहेत. दाखवीन तुम्हाला काहीतरी दाखवीन. असा हा करामती आहे शेरूसुद्धा. आणि मला असं वाटतं की आता व्हिडिओ की नाही आपला खूप मोठा झाला असेल, आणि त्याच्यामुळे व्हिडिओ आजचा आता मी इथेच थांबवते. जर का आम्ही बाहेर गेलो तर तुमच्याशी शेअर करेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि नाही गेलो तर काही नाही, घरातच. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि दिवाळी आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. बाय बाय सर्वांना.